तर नमस्कार मंडळी, मी संजोग, आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनलवरती तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे। तर आज गुढीपाडव्याचा सण आहे, जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघून या व्हिडिओमध्ये आलाय। तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या कोकणामध्ये गुढीपाडवा हा सण कशा प्रकारे साजरा करतात तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे। तर तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असलात तर चॅनल सबस्क्राइब करा। अशाच व्हिडिओंसाठी बेल बटन दाबा, ऑल वर क्लिक करा, जेणेकरून की काय होईल, मी जेव्हा पण भविष्यात व्हिडिओ अपलोड करेन दुसऱ्या सब्जेक्टवरती तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल सर्वात पहिलं। हा जर व्हिडिओ शेवट आवडला तर शेवट नक्की एक लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय। तर चला पटकन हा व्हिडिओ सुरू करूया, वेळ न घालवता तुम्हाला दाखवतो मी आपल्या कोकणात कशा प्रकारे गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो। गुढीपाडवा म्हटलं की आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात। तर आता इकडे आपल्या गुढीची आता तयारी पूर्ण सुरू आहे। गुढीला आता आपण साडीचा तुकडा बांधून घेतलाय, त्याच्यानंतर तांब्या बांधून, मग चाफ्याच्या फुलांचा हार आणि त्यानंतर आंब्याचा टाळ बांधून आपण गुढी उभारू। गुढीला जी वापरण्यात येते ना चिव्याची काठी, ती जवळजवळ 20 ते 25 मीटर असते आणि मी तुम्हाला उभारताना पण दाखवेन पूर्ण। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, स्किप अजिबात करू नका, म्हणजे तुम्हाला सर्व काही सविस्तर समजेल। गुढीची पूर्ण तयारी करून आता गुढी आपण उभारत आहोत। याच्यानंतर गुढी उभ्या केल्यानंतर पूजा पण होईल गुढीची, ती पण मी तुम्हाला सविस्तर दाखवेन। तर आता गुढीची पूजा सुरू व्हायच्या अगोदर आपल्या देवखोलीतली पण पूजा झालेली आहे। तर तुम्ही हा देवखोलीतला एक पूजेचा लुक आपण, म्हणजे पूजा झाल्यानंतरचा एक लुक देतोय तुम्हाला। आणि ते आता पूजेची, म्हणजे गुढीच्या इथे पूजा आपण जी करतो त्या पूजेची सर्व तयारी करून ठेवली आहे आईने वगैरे आपल्या। तर आता ती तयारी घेऊन आपण बाहेरच्या दिशेने जाऊया आणि पूजेला पटकन सुरुवात करूया।
तर पूजा इकडे आपली पूर्णपणे संपन्न झालेली आहे आणि घोडीची पूजा अशा प्रकारे करतायत. मी तुम्हाला सविस्तर दाखवलंय या व्हिडिओमध्ये. मी पूजा करताना जास्त काय बोललो नाही, कारण पूजा ही प्रत्येकाला कशी करतात ही माहीतच असते. आणि एक आपण फायनल व्ह्यू घेऊया घोडीचा आपल्या. आणि आपल्या इकडे सर्वच म्हणजे कोकणात आपल्या इकडे सर्वच जण अशा प्रकारे गुढी उभारतात. प्रत्येकाच्या घरात वरती तुम्ही गुढी उभारलेली बघू शकता. आपली तर बाजारपेठच आहेत, त्याच्यामुळे घरं एकदम जवळ आहेत, त्याच्यामुळे खूप गुढ्या उभारलेल्या इकडे तुम्हाला दिसून जातील. त्याच्यासाठी मी ही एक क्लिप घेतलेली. तर अशा प्रकारे आपल्या इकडे गुढीपाडवा हा सण अगदी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आता वाट फक्त राहिली, म्हणजे आता कार्यक्रम राहिला आहे तो फक्त नैवेद्याचा. आता फक्त नैवेद्य दाखवून नंतर आपण हा व्हिडिओ कंप्लीट करू. तर आपले नैवेद्य पण इकडे तयार आहेत, नैवेद्य काढून घेतलेत. तर आता सर्वात पहिला म्हणजे आपण देवाकडे देवखोलीत नैवेद्य दाखवून घेऊ. त्यानंतर पुढे गुढीकडे पण नैवेद्य दाखवू, त्याच्यानंतर तुळशीकडे, आणि त्याच्यानंतर जी आपली वाडी ठेवतात ती पण वाडी ठेवू. घैट्यावरती कागदार उचलली संध्याकाळी. चला आता आम्ही पण जेवण घेतो आणि हा व्हिडिओ आता संपवतो इकडेच. तर बघितलात मंडळी, मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून आपल्या कोकणात गुढीपाडव्याचा उत्सव कशा प्रकारे आणि किती मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो आणि आपल्याकडे गुढी वगैरे पण कशी उभी केली जाते हे पण मी तुम्हाला या व्हिडिओतून सविस्तर दाखवलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन आला असलात तर चॅनेल सबस्क्राईब करा. जुने असलात अजून सबस्क्राईब केला नसला चॅनेल तरी पण सबस्क्राईब करा चॅनेल, आणि बेल बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून की काय होईल, मी जेव्हा पण भविष्यात व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल सर्वात पहिलं. आता हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय. आता भेटूया कुठल्या तरी पुढच्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपापली.